महाराष्ट्र के नाशिक और छत्रपति संभाजीनगर दंगली मामलों पर बात करते हुए महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख ने कहा कि महाराष्ट्र में कानून व्यवस्था नहीं दिखाई दे रही है, ये सब चुनाव को देखो रहे। अच्छा है कि आदरणीय पवार साहेबांनी काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं, ये सध्याचं जे सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं हे केव्हाही दंगली घडू शकतात आणि काल जे नाशिक आहे, संभाजीनगर आहे, बाकी शहरामध्ये जे आपण पाहिलं तशाच पद्धतीच्या सरकार असताना दंगली घडवण्याचा आहे का, हा प्रश्न त्यांना निर्माण झालेला आहे। कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, कायदा सुव्यवस्थेचा अतिशय वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाल्या नाही पाहिजे, शांत वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, सलोख्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, ही प्राथमिक गरज आज गृह खात्याची आहे आणि त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं।